सून कोणाची? शुभांगी आता बघा आम्ही दादरला आलोय आणि आम्हाला आमचे सबस्क्रायबर पण भेटलेत. हाय हॅलो. डायरेक्ट बंडल उचलायचे आणि बंडल मधले घ्यायचे. फोडू नका त्यांच्या वाटल्या. काजलसाठी आम्ही काय काय सिलेक्शन केलं तुम्हाला दाखवतो. पहिलं बघा हे घेतलेलं आम्ही. ATM बंद आहे. आता पुढे असेल बघ. अशी माझ्याकडे कॅश आहे पण शॉपिंगसाठी नव्हते. पुढे असेल बघ. काढ पट्टा लाव. तर आज कुठे चालले? नमस्ते. आज आम्ही स्पेशल दादरला चाललोय आणि आता आपली शेवटची एक शॉपिंग बाकी आहे. काय शॉपिंग कधी शेवटची नसते. थोडीशी बाकी आहे ते आता पूर्ण करायला चाललोय. म्हणजे का काजल इथे आलेली आहे ना म्हणून तिच्या बरोबर शॉपिंग करायची आहे. कारण आता काजल गेली ना की ती येणार कधी माहिती आहे? डायरेक्ट हॉलवरच येणार आहे लग्नात. हा म्हणून आता आज आम्ही शॉपिंग करतोय. म्हणजे मेन म्हणजे तिचा ड्रेसेस हे सर्व बघायचे आहेत. हा तिच्यासाठी शॉपिंग करायची आहे. मम्मी आपण या गाडीत पण ना अशा कोणती गाडी बुक करतो ना आपण ऑनलाईन कोणत्या कंपनीची, जेव्हा 2-3 प्लॅटफॉर्म बघतो ना तेव्हा आपण 100 रुपयापर्यंत पण वाचू शकतो. एवढा डिफरन्स असतो दोन ह्याच्यात. तर मी यांना दाखवतो ह्याच्यात बघा. ह्याच्यात काय प्राइस दिली आहे बघा आणि ह्याच्यात काय प्राइस आहे. ह्याच्यात प्राइस दिली 283. मम्मी 283 ह्याच्यात एका कंपनीमध्ये आणि दुसऱ्या कंपनीमध्ये 231. आई कितीचा फरक झाला याच राईडमध्ये? 283 आणि 231. 80 आणि 30 50चा फरक झाला ना साध्या ह्याच्यात. हे तर स्मॉल ट्रिप आहे म्हणून असं. मोठ्या ट्रिपमध्ये ना मम्मी 200-300चा पण फरक होतो. 100-150चा फरक होतोच बघून बुक केली तर. आता बघा आम्ही दादरला आलो आहे आणि आम्हाला आमचे सबस्क्रायबर पण भेटले. तुमचं नाव काय? अक्षया देवळे. हां. आता आम्ही फिरत होतो आणि तेच आम्हाला सांगतात की एक्झॅक्टली आता कुठे म्हणजे स्वस्त कुठे मिळतं. तर कुठे घेऊन जाता आम्हाला तुम्ही? जनता मार्केटमध्ये. जनता ऑकर्स म्हणून आहे प्लाझाच्या इथे. तिकडे स्वस्त मिळतं सर्व. पण लॉटमध्ये घ्यावे लागतं. 6, 9, 12, 11 असं भाव घ्यावे लागतात. आता ॲक्च्युली ह्यांचं पण स्टॉलच होतं. ते बिचारे स्टॉलवरून आले आपल्याला सर्व सांगायला आहे ना. जायचंय ना. हां प्लाझा. तिकडे आपण आलो ना आता बाहेरून. काय बिल्डिंग आहे? तुम लोग जाओ शूटिंग. ये हमारे 5-5 किलो का बंडल भी वजन करके उठाते हैं. ॲक्च्युली आम्ही आलो जनता मार्केटमध्ये. ते असे सामान जातात. डिसेंट वाटते अशा घ्या जरा जाईल. पण हे बघा ह्याच्यासारखं जाळीसारखी ही बघा आई. हे नेसतील काय जाळीसारखी जाळीसारखी आहे. हां चालेल ना. हे काय याची स्टाईल आहे आता. याच्यामध्ये प्रकार येणार. हे बॉर्डर आहे. ऑर्डर नाही आहे. इथं बॉर्डर डायरेक्ट बंडल उचलायचे आणि बंडल मधले घ्यायचे. बॉर्डर आहे. इकडे सर्व काढतात एक आणि सिलेक्टेड तिकडे आहे. सिलेक्टेड दाखव काय काय. 2, 3, 4, 5, 6, 7. आणि ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊज पीस आहे ना.
एक एक खाली टाक आणि दुसऱ्या उचल ना, एक एक खाली टाक आणि दुसऱ्या उचल. बाकी सर्व सेम सेम वाटतं ते सर्व. त्याला हे बॉर्डर हे आहे ना छोटी. ही बाहेर घातली होती ना, ही कशी आहे ती. क्वालिटी में फर्क है क्या? क्वालिटी फर्क है 25-30 का आता है. और ये जो भी है 25 लेना पड़ेगा. कोणते घेतो आपण? हे 14 वाले, 16 वाले आणि 20 वाले पूर्ण बंडल आहे. पण हे पूर्ण बंडल आपल्या लग्नाला वाटायला. हो ओटी करावी लागते ना त्यासाठी. बेचेगा नहीं, हे बघा, हे उसको बेचने का छान होते हे एकदमच पातळ नका. चांगले है. हे आपल्या साड्या वाटायला. साड्या. अरे भाई अंकल कार्ड बाहर इसका भाव अलग है, कितलक पीस है. ये कितने ये वाला देखो है? इधर जरा उल्टा करो, इसका एक कितलक पीस है इसका. हे पीस कितने काय? 2.5 मीटर का फ्रूट है. म्हणजे पण इकडे लॉटच्या लॉट असतात बघा, हे बघा असे. आणि इकडे पूरा कमी है पूरा बंडल. कमीत कमी 3, 5, 10, 12 घ्यायला लागतात इकडे. बहुत खजीना है आपके पास. निकालो बराबर. हे ड्रेसेस आहे ना. आता आपण हे काय बघतो, हे काय मला एक एकच द्यायचं आहे ना. हे काय बघतो आपण? ब्लाऊज पीस ब्लाऊज पीसची व्हरायटी बघा किती इकडे. हे डिझाईन वाले. डिझाईनवाले आपण घेतलेले कुठे गेले ते? हे इथे आहे सर्व. त्या खाली ते. आणि तुम्ही अजून पिशवी आणले ना, पिशवीमध्ये हे काय किती वाले आहेत? आईच्या हातात आहे ते पण घ्या. ये कितना वाला है? इस पे लिखा है सर. लो आप कैलकुलेट कर लो ना इधर. 480 ये देखो 4350. देखो कैलकुलेट करो. बरोबर 4000. 350. ते चांगली मांडी घालून बसलेली आहे, खरेदी करते. हो खुर्चीवर मांडी घालून बसली. खुर्चीवर बसले बघा. खुर्चीवर मांडी घालून बसले. अहो भाग्य तुमचं. चांगलं झालं. जाऊ दे सर. जाऊ दे टाका. काय करणार? तू अशी लाईनीच खाली भर. हां लाईनीत नाही त्याचे लाईनीच नाही झाले. अंकल भरो आप. तो पेटीकोट का स्टार्टिंग कहाँ से है? पर्कर का स्टार्टिंग कहाँ से? तुम्ही ते साड्या घालून होतात ना. ये 4 का बंडल खाना ये ना और ये एक. तो एकदम मस्त समजा कुठं. किधर है? तेव्हा टोपा बिपा पण होलसेल. आणि हे आपलं टॉवेल ना. आपली काजल बघा कशी चालते. अशी चालतात का रे? पेपर घे. आणि ही गल्ली आहे, या गल्लीच्या एंडला तो मार्केट आहे ना. छान आहे. ते बाहुल्यांचे आम्ही फोटो कुठे घे. आलो आम्हाला तर माहित नाही आहे. ते बाहुल्यांचे फोटो घे. ते आपले सबस्क्रायबर आहे सर्व. बावले. शर्ट पॅन्ट घातलेले. सबस्क्रायबर आहे पण ते बोलत नाही. हा, ते बोलत नाहीत. काय अच्छा लगता काय काय इथे फेमस? बटाटा वडा आहे, कोथिंबीर वडी आहे, दाल वडा आहे. तुम्हाला तुम्ही काय खाणार आहे? हे फर्स्ट वाला. फर्स्टवाला तू काय खाणार आहे? मुंगदाल कधी चाहिए? फर्स्ट कालच हे नाही वेगवेगळे घ्या, वेगवेगळे घ्यायचे. साबुदाणा आहे, मूंगडाळ आहे, मुंगदाल भजी का मस्त आहे. व्हेज मंचुरियन मुंगदाल भजी. व्हेज मंचुरियन नको ते हे बेस्ट दुसरे हे अच्छा. बटाटा वडा आणि वेगळा काय घेऊया आपण? साबुदाणा घेऊ. साबुदाणा 2 रुपये. साबुदाणा वडा, बटाटा वडा आणि हे घे वेगळं घेऊया ना काहीतरी. मुंगदाल भजी. ते उगत ना. ते बघा तिकडे, तेव्हा लास्ट ना बघा लास्ट. वडा आणि ते समोसा. पेटीस खायचा वडा छान. हे तुम्ही कधी खायचे असे वडे? कॉलेजच्या वेळी कॉलेज सुटलं की आम्ही इकडे यायचं. कॉलेजच्या वेळी एक वडा कितीला होता तुमच्या? मालूम नाही, अभी याद नाही, पर सस्ता था. हां अभी एक वडा 25 रुपये काय तर, एक समोसा बी 25 रुपये काय तर. नाही पण वडा आणि समोसा दोन्ही छान आहे. टेस्टला कसे आहेत? मस्त. खाऊन बघ. मस्त आहे. टेस्टी आहे. तुला आवडला का? मला जास्त वडा आवडला. मग तुला तेच वडा खा ना तू. आता इकडे आम्ही समोसे खायला आलो होतो. काय जागा ही? काय जाऊ दुकानाचं नाव? कृष्ण वडा. कृष्ण वडा. दादा तर श्रीकृष्ण वडापाव. तिकडे आपले सबस्क्रायबर भेटले आपल्याला. हाय. दिसत आहे का? हां दिसत आता या टी व्हीवर.
तेव्हा हे काढलेले आहेत तर तिकडे काढतो बघतो तेच आम्ही भाजी मार्केटमध्ये आलोय. कपड्यांची शॉपिंग करा, पण बायकांना भाजी घ्यायच्याच असतात. घरी लागतात जेवण बनवायला. भाजी पहिली पाहिजे. भाजी पहिली पाहिजे. भाजी कोणती घेतली? भाजी घेवडा घेतला, घेवडा घेतला. काय खायला आले? मोमोज खायला आलोय. हा, इकडे मोमोज बनतात आमचे. आणि तुला कोण भेटले? आपले सबस्क्रायबर. नमस्कार. हॅलो. आता उद्या बघा व्हिडिओमध्ये. नक्की येतो आपण सगळं. सर्व यायचं आहे. सेल्फी सेशन आहे. गाडी बघा, गाडी. मोमोज गरम आहे. चांगले आहे. गरम आहे. नाही गरम नाही. या तुम्ही पण आमच्यावर मोमोज खायला. पनीर मोमोज झालं तुमचं काम. आपल्याला काय घ्यायचं आहे? शेवपुरी. चला हे घ्या. आईने खाऊन दिलेलं आहे. मी नाही टाकणार येते. लिंबू सरबत पाहिजे? हां, तिखट आहे का? मीठा पाणी टाकायला लावू का? तुम्हाला वर टाका पप्पे करावं तर लई तिखट आहे. भाई इसमें मीठा पाणी झालो ना. तुला पियायचं अजून? काय पिताय? लिंबू सरबत. आता तिखट शेवपुरी खाऊन झाली. मम्मी कशी पिते बघ. काय परत फोडू नका त्यांच्या वाटल्या. परत हा बाबा पियायचं राहिलं. हे पाहिजे का? हे पण घे ऑरेंज. हां, का? मिक्स मध्ये. ह्या घ्या छान वाटतात. पानं आहेत ना. हे बघा. अजून काय पाहिजे? हे घे ना ऑरेंज. हे पाहिजे. हां, घे 2 घे. 140. इकडे स्वस्त आहे बघा. चांगले घे. हा 1 पीस आहे बघा. कॅमेरामध्ये कसं दिसतं? हा सेम पीस आहे जो हा पीस आहे. हा वाला पीस. पुरा सेट तो लेंगा अच्छा ये अटैच्ड है. हा हा पूर्ण आहे. तू घातला आणि वर हे घालायचं. सेम रेट है क्या इसका भी? हां. ये चांगलं वाटतं. जाडजूड आहे ना. हा ये रखो साईड में. आता आपण आलो कुठे होतो? हे कोणता मार्केट आहे? दादर ना. हां, दादर मार्केटला आलो आहे. आणि काजलसाठी आम्ही काय काय सिलेक्शन केलं तुम्हाला दाखवतो. पहिलं बघा हे एक घेतलेलं आहे आम्ही. दिखाव ना भाई. हां, हे एक घेतलेलं आहे. हे अजून दुसरं कोणतं घेतलेलं आहे? हां, असा घेतलेला आहे. पण दुसरं कलर येल्लो घेतलेला आहे आपण. आणि अजून काय घेतलेलं आहे? हावाला घेतलं आहे ना. हावाला घेतलं. कलर सर्व घेतलेलं आहे. चला, आवडला तुला? लेंगा बरोबर आहे. ब्लू कलर आहे. एवढाच आहे. ह्या काजल हा कलर बघ. हाच आवडला तुला? आम्ही आलेलो आहे. चला दिलू, चला. काय काय आणलेलं आहे खाऊ? हे बघा पिशवी नंबर 1. लाईटी लावा. पिशवी नंबर 3 आणि असे अनकाउंटेबल पिशव्या. पहिला आतमध्ये उभं. दरवाजा लावा. तीर्थ कुठे? तीर्थ हो, आज आम्हाला आमच्या ओळखीचे सबस्क्रायबर भेटले आणि त्यांनी तेच घेऊन गेले होलसेल मार्केटमध्ये. होलसेल मार्केट आहे ना बिल्डिंगच्या आत. जनता मार्केटमध्ये आज बरोबर गेलो. आता लक्षात ठेवायचं कधी पण. दिलो आता आली आहे. कुठे गेलेली? आम्ही आता पाणी सोडायला मग गेलो होतो ना. ती पण जाऊन झोपली मला होती. पाणी सोडायचं काम मिळाला पुढचा वरचा. पोलिसांचा.
त्याला रेस्ट कारण मग आम्ही तुम्हाला दाखवतो की काय काय आणलेलं आहे सर्व. भाज्या पण दाखवायच्या का भाज्या नाही पण भाज्या नाही, भाज्याची ही भाज्याची पिशवी आहे बघा, भाजी आहे सर्व त्याच्यात. हा. काय काय भाजी बघूया जरा वरतून ग्लान्स मध्ये बघूया. शॉर्ट शॉर्ट सर्व सगळ्या भाज्या आहे. काय बोलते. नमस्ते आम्हाला समजते. हा आणि आम्हाला आता समजते. समजते. आमचे दिलू आले आहे. आपण जाऊन आलेलो आहे दादर मार्केट एक्सप्लोर आम्हाला करून. समजते पूर्व तर पश्चिम कसा जीव निघतो. आम्ही दादर वेस्टला गेलो पहिला. दादर वेस्टला आपण कोणत्या मार्केटमध्ये गेलो होतो. जनता मार्केट. जनता मार्केट. ते पण आम्हाला बाहेर आमचे सबस्क्रायबर भेटले, मम्मीचे सबस्क्रायबर भेटले. आणि बिचाऱ्यांनी त्यांचा पण स्टॉलच होता बाहेर असा. त्यांचा स्टॉल होता, ते पण धंद्यावरच होते. हा त्यांनी आम्हाला सांगितलं, आम्ही म्हटलं आम्हाला अजून शॉपिंग करायची आहे, तुमची शॉपिंग बघतो आम्ही असे बोलले हा आणि ना. ते स्वतःहून बोलले की तिकडे जाऊन घ्या. आम्ही तो मार्केट शोधायला गेलेलो, पण त्यांनी आम्हाला तिकडे जाऊन ड्रॉप केलं. बरोबर. कसली ती- त्यांनी आम्हाला तिथे जाऊन म्हणजे नेऊन सोडलं हा. त्या बिल्डिंग जवळ. ग्राउंड फ्लोअर, फर्स्ट फ्लोअर, सेकंड फ्लोअर, थर्ड फ्लोअर. तुम्हाला मी एक दाखवेल क्लिप, तो क्लिप बघा. तशी ती बिल्डिंग आहे आणि रेल्वे स्टेशनच्या एकदम क्लोज आहे. आणि ते समजा की आणि तिकडे एक पीस घ्यायला जाऊ नका. 1-2 पीसला तिकडे कोण उभंच नाही करणार तुम्हाला. नाही बरोबर आहे. ते बोलतील नाही नाही नाही. हा पण तुम्ही 5-6 पीस उचलायला जाताय ना लॉट मध्ये, होलसेल मध्ये, तर तो मार्केट तुमच्यासाठी आहे. एक उदाहरण काय देऊ शकतो की रुमाल विमाल हे सर्व 10,000 रुपयाला मिळतात तिकडे एकदम स्वस्तात स्वस्त. टोप्या मिळतात. आता आम्ही Napkin. आता आम्ही तो उघडून दाखवणार आहे सर्व. आम्ही टोप्या घेतल्यात कुठे गावी शेतकऱ्यांना वाटायला. ते कसं आम्ही बघतो ना गाडीतून जाताना, ते गरमीत असतात पण ते टोप्या घालत नाही. तर आम्हाला एक टोपी ती किती रुपयाला पडली ती. 13 रुपये. हे 35 रुपये. एवढा नाही तो कमी रेट. 35 रुपीज म्हटली. हा 35 रुपयाची एक टोपी, म्हणजे ती 6 टोप्या घ्यायला लागले. 6 नाही 10 सॉरी 10 घेतले ना. 10 घेतले म्हणजे 350चे मी 10 घेतले ते, म्हणून तिने 35ला एक, नाही तर एक 2 नाही घेणार. आता पप्पू रत्नागिरीला जाऊन सगळ्यांना टोप्या लावणार. तिथे जे- शॉपिंगला टोप्या लावतोय. जेवढ्या उन्हात शेतकरी दिसतील मला रत्नागिरीला जाताना, सर्वांना मी टोप्या देणार आहे. चला आता घालणार आहे. आता तुम्हाला ना हे हार पण आता तुम्ही घेता ना, तुम्हाला हारचे मी होलसेल सांगतो. आता हार कितीला तुम्हाला पडला पाहिजे, जेवढा सर्वात स्वस्त आम्ही घेतलेला आहे. हा आता हे बघा काजल, ते घेऊन जरा उठशील. हे किती लांब हे बघा, हे बघा तुम्हाला दाखवतो. हे दिसत आहे काजलने पकडलेली. पाहिजे तर माझ्या गळ्यात घाला. हा हे आपण 4 घेतलेले, 4. बघा. हे 4 घेतलेले बघा, 4. आता बघा ही जोडी आहे ना, जोडी मी तुम्हाला प्राइस सांगतो, ह्याच्यापेक्षा स्वस्त नसतील. जर तुम्ही 12 घेत असेल तर स्वस्त. ही जोडी आम्हाला 70 रुपीजला पडली. 80 रुपयाच्या खाली कुठेच नव्हते. नाही कुठेच नाही तुम्हाला. म्हणजे हे 4 ना, 80 4 140ला पडले आम्हाला. हा. एकदम स्वस्त मिळाले आम्हाला. अजून हे झाल्याने काल पण आपण काहीतरी घेतलं होतं ना. आम्ही असाच छोटासा रुमाल घेतलाय. हे काल गेलो होतो. माझा रुमाल पाटावर ठेवायला. पाटावर ठेवायला. हा घेतलाय. ठीक आहे, झालं. हे एका म्हणजे पिशवीतलं कसं, झालं. कशासाठी माहिती आहे, म्हणजे हा मला आता दिसला म्हणून घेतला, कारण नोव्हेंबर मध्ये लग्न होणार आहे ना. हा. मग डिसेंबर पहिला मार्गशीर्ष महिना चालू होणार आहे. बरोबर. मग पहिला गड भरणार ना काजलला. हो पहिला गड भरायला. त्याच्यासाठी पाटावर ठेवायला. अरे वा. हा. हा आणि हे आजच्या शॉपिंग मधलं आणि हे कालच्या शॉपिंग मधलं. आई ह्याच्यातले पण ते हार दाखवा ना आपण घेतलेले ते. आता झालेलं एक पिशव्या साईडला ठेवा म्हणजे क्लिअर होईल आपलं ना, एक दाखवायला काय काय घेतलंय आपण. आता ते हिंद माता ना. हे आपण वॉशिंग मशीन घ्यायचं. हा ते काल वॉशिंग मशीन घेतले होते ते हे ना. बघा, हा बघा हे हार घ्या. हे हार दाखवा. हे काजल कसे पडले जोडी. 80. 200 अच्छा, ते मोठेवाले मोठे 200 रुपये जोडी पडले. 200 रुपये जोडीने. आपण आधी पहिलं विचारलं तेव्हा महाग होते सांगितलं. पहिले ते 150-300 रुपये जोडी सांगत होते. 300 रुपये जोडी सांगितली. आता हे बघा किती मोठे आहेत आणि 100 रुपये एक पीस पडलेला मला. तुम्हाला हा 2 आहेत ना ते. दोन्ही दाखवते उघडून. हा ते बघा, उभी राहा. उभी राहा. हे बघा ते. आणि अट्रॅक्शन म्हणजे ते खालचं अट्रॅक्शन आहे. हा, हे ईशान खूप आहे. आवडले आम्हाला. हे बघा. आम्ही लगेच घेतलं. 100 रुपीजला एक पडलेला आहे आणि किती स्वस्त पडला आपल्याला आहे ना. हा. दुसऱ्या ठिकाणी विचारलेलं पण ते खूप महाग रेट बोलत होते. दुसऱ्या ठिकाणी 150ला एक सांगितलं, आपल्याला असं 100ला पडला. म्हणजे 200ला जोडी. हा. बाहेर तुम्ही घेतलं तर 300ला जोडी देणार. हे झालं. ते दिली. हा हे भरून टाका. हे बघ ह्याच्या टाक काजल, ह्याच्या टाकलं तरी चालेल. त्यात टाकू. कांद्यात एकातच होऊ दे. हा ह्याच्यात टाक म्हणजे जर आता आपल्याला घर डेकोरेट करायचं ना. इकडे हे घे दिलू. आमची दिलू आलेली आहे चेकिंगला. हे दाखवायचे मंडळी वगैरे. नाही मंडवले ना तेच ना, बाकी काय नाही हे त्याच्यात. लग्नाचं आहे हे सगळं. हे सर्व लाडू बिडू हार. हे सगळं मोदक. हे मोदक का घेतला. आपल्या मोदक बड्डीला नाही हा. सांगितलेलं. दॅट इज नारियल. नारियल.
मोतीचा हार, मोतीचा लाल. नवऱ्याच्या डोक्यावर फोडायला. हा आता या पिशवीत काय काय आहे ना ते आम्ही तुम्हाला काढून दाखवतो. ठीक आहे, फटाफट काढा त्या पिशवीतलं. हे अजून 2 होते ना साच्या. हां, या पिशवीतलं काढा. दिलू भाजी बनवणार आहे. हे पहा टोप्या, हे ब्लाऊज पीस, टोप्या नाही, ते ब्लाऊज पीस आहे ते. या टोप्या. हा, हे टोप्या. हे 2 साच्या घेतलेत मी रांगोळी. चला सर्व बाहेर काढा, मग आपण एक्सप्लेन करूया फटाफट. हे रुमाल घेतलेले आहेत. हां, ह्याच्यात आम्ही घेतलेलं आहे. आता तुम्हाला काहीतरी सरप्राईज राहिला पाहिजे की नाही, बरोबर ना? हा. तर ह्याच्यात आम्ही घेतलेल्या आहे साड्या. ते तुम्हाला येता वेळी दिसतील. आणि ह्याच्यात किती साड्या ते सांगूया का आपण? किती साड्या आहेत त्याच्यात? 8. 7. सरप्राईज आहे. सरप्राईज 7-8 काहीतरी 7-8 साड्या घेतलेल्या आम्ही. आणि तुम्हाला सांगतो तिकडे 1-2 साड्या घ्यायला तुम्हाला नाही उभं करणार तिकडे. नाही. त्याला आम्ही सांगितलं की आम्ही 5 साड्या तर मिनिमम घेणार आहे बोललो. मग आवडत आणि एक रेंज देतो तुम्हाला. तिकडे तिथे स्वतःच रेंज सांगतील. होय. 350, 550, 850, 1000, 1200. हा. ह्याच्यातले पण तुम्ही कोणतेही घ्या, पण जास्त घ्या. आणि तर- नेहमी घालायला 100 वाले पण आहे. 100 वाले पण ते काय 100 वाले तुम्ही फुकट पण दिलात ना तरी ते कोण घालणार नाही ते. असे ते मटेरियल आहे ते. एवढं म्हणजे हा, आता बघा ह्याच्यातली एक टोपी दाखव आपल्या सबस्क्रायबरांना. हे मी आपल्याला सर्व मी घालून दाखवतो. हा, थांबा जरा. बघा मग शेतकरी कसे दिसतील बघा. मम्मी हे का घेतलं माहिती ना, गावी बघितलं ना ते उन्हात माणसं असतात, चांगलं नाही वाटतं ते बघून. कोण समोर दिसले की द्यायची हा, टोपी. आता हे 10 टोप्या आहेत बघा. 10. बघा पहिली टोपी आईला घातलेली आहे. पहिली या टोपी बघा. आईला लावलेली आहे. अरे वा. अरे वा, मस्त दिसते. आता ही टोपी बघा, मला ना ही टोपी 35 रुपये पडली. हा. आता तो बोलला जर तू 50 टोप्या घेशील, आणि मी घेणार पण 50 टोप्या, आणि पूर्ण रत्नागिरी आणि जेवढे आपल्याला दिसतील ना त्यांना वाटणार. जर नावं लिहायची असतील शुभांगी कीर नाव लिहून 45 रुपीज, हा. आणि विदाउट नेम 35 रुपीज. असे 10 मी घेतलेले. असे आपण येतात तर तुम्हाला रत्नागिरी ब्लॉग्समध्ये दिसणारच. आम्ही कोणाकोणाला टोप्या घालणार आहे. हा, चला हे टोप्या झाल्या. आता सर्व लेडीज लोकांनी मम्मीच्या इकडे ओटी भरायला या, कारण ब्लाऊज पीस एकदम चांगल्या क्वालिटीचे घेतलेले आहे. एकदम भारीतले. टोप्या. आता हे ब्लाऊज पीस बघा किती भारी आहे. हे ओट्या भरायला ब्लाऊज पीस घेतलेले. हे पण ब्लाऊज पीस घेतलेलं आहे. हे रुमाला घेतलेले, ही पण रुमाला घेतलेली आहे. आणि हे रांगोळीसाठी घेतलेलं आहे. आणि हे साड्या आहेत, सिक्रेट आहे. थोडं सरप्राईज ठेवायला पाहिजे, बरोबर ना? हे तुम्हाला साड्या दिसणार कोणाला, ते पण कोणाला देणार आहे आणि कोणती देणार आहे ते तुम्हाला दिसणार, बरोबर? आज बघून नाही द्यायची. बघून नाही द्यायची. सरप्राईज एक एक काढायची आणि एक एक द्यायची. आणि कोणाला कशी देतो ते पण तुम्हाला दिसणार व्हिडिओमध्ये. आता हे शॉपिंग कोणाची एवढी? स्पेशल शॉपिंग आम्ही ही केलेली आहे. ही मॅडमची शॉपिंग. हे तर असंच केलंय. बाबा धक्का लागला. आमच्या सामानापेक्षा आमची काजल महाग. चालेल, हे जरा साईडला ठेवूया आपण. चला अजून एक सांगायचं की तुम्ही बघणारे एवढे वाढले आणि एवढा चांगला रिस्पॉन्स देता की बाहेर केवढे माणसं भेटतात आपल्याला. आज बरेच सबस्क्रायबर्स भेटले. आज आम्हाला खूप भेटले सबस्क्रायबर. हा, धन्यवाद. आणि सर्व हाय हॅलो थँक्यू कॉंग्रॅच्युलेशन. फोटो काढतात, काही व्यक्ती आवडते ना काढतात. त्यांना. हा, तुम्हाला पण व्हिडिओमध्ये यायचं तर सांगा आम्हाला, आम्ही काढू तुमचा व्हिडिओ आहे ना. पण चला. टोपी नाही लावणार आम्ही. आणि त्या सबस्क्रायबरने आपल्याला त्या शॉप पर्यंत पोहोचवलं. धन्यवाद त्यांचा पण धन्यवाद. आणि ते रोज बघतात, रोज हा. व्हिडिओ बघतात. तुम्हाला- मार्केटवाले जे सबस्क्रायबर आहेत त्यांना आमचा मनापासून धन्यवाद. आभारी आहोत. मंडळ आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. चला आता हे आपलं. चला पुढे हा. पुढे चला. काढा काढा. तिघांनी एक एक काढा. हा बघा, ड्रेस नंबर 1. ओ परी उभे राहा. काजल जरा उभे राहा. दाखवा. बघा बघा बघा, हा झगमगता दिवा बघा. लावा लावा जरा दिवा. लावा. बघा आता काजल कशी दिसणार आहे बघा. बघा ना. हा दुपट्टा तुम्ही यांच्या अंगावर घाला. करायचं आहे. हा मानाचा दुपट्टा आहे तुमचा. मानाचा दुपट्टा, मानाचा मुजरा. मम्मी अहो तो असा डाला खूप ना. छान वाटेल हिच्यावरती. काजल दाखव. तो दुपट्टा एक बाजूला घे ना असा. वाव, दुपट्टा हे छान हे आहे हे ना? छान वाटतंय वेगवेगळे ना. हो, हे मस्त वाटतं. मस्त वाटतंय. चला एक झालेला आहे.
तो असाच ठेवूया, इकडेच ठेवूया. आता दुसरा दाखवा, दुसरा कोणता घेतलेला आहे. हा बघा. मला एक विचारायचं, काजल तुला ड्रेसची शॉपिंग आवडली का तुझ्या? हो खूप आवडतं. हे बघा घ्या घाला. हे बघा दुसरं काय हे आहे असं स्कर्ट आहे. खाली. हा टॉप आहे आणि हा वरचा हा जगमगीत आहे. अजून हा वरचा टॉप आहे. टॉप आहे असं टॉप आहे. आणि आणि हा बघा हा आहे. हा असा आणि वरचा, त्याच्यावर तो फुल जॅकेट आहे. त्याच्यावरती पूर्ण जॅकेट आहे, फुल जॅकेट. हा, पूर्ण जॅकेट आहे. वा वा वा. आता तुम्हाला लग्नाच्या नंतर घालून घालून दाखवेल. दाखवेल. हा आता तिसरा आता ते कसं माहितीये, रेडी करायचं आहे ना, फिटिंग करायचं आहे. हे ड्रेसेस काय कॉन्सेप्टने आपण घेतले की हा. एक नवीन नवरी पण सारखी सारखी साडीमध्ये कशी सारखी राहणार. साडी नाही घालू शकत ना. आता आपण बाहेर- नातेवाईकांच्या घरी गेलो ना, हम्म. तर सारखी सारखी साडी नको ना. म्हणून त्या कॉन्सेप्टने मी ड्रेस घेतले. म्हणून त्याच्यातून ड्रेस पण छान दिसतात नवरीला. अशा पद्धतीचे ड्रेस. नाही तर नवरीला असे टॉप हे कुर्ता चांगले नाही वाटत. हे जरा भरीव आणि जरा हेवी हा, चांगले म्हणजे वाटतात कसं ते. साडी सारखे वाटतात. हा म्हणून मी माझ्या आवडीने घेतले. हा. हे झाले दुसरा, हा झाला दुसरा ड्रेस. हा. तिसरा तिसरा मेन ड्रेस ना सर्वच भारी आहेत, तिन्ही एकदम हेवी वाले घेतले आपण. हा बघा, तुम्हाला खरं सांगतो, ह्याच्या अगोदर पण आम्ही दादरला गेलो होतो, तुम्हाला ब्लॉग माहिती आहे माझे कपडे घ्यायला. तेव्हा आम्ही हा ड्रेस बघितलेला. आम्हाला वाटलं त्या रस्त्याने परत येऊ आणि घेऊ, आणि झाली रात्र. हो. पण आम्ही आज परत गेलो, ह्याच्यासाठी गेलो आम्ही. आज आमचा ऍक्च्युली ऑन द स्पॉट प्लॅन ठरला की आपण जाऊया दादरला शॉपिंग करायला. हा. नाहीतर आम्ही पहिलं ठरवलं असतं ना, तर आपण सबस्क्रायबरना बोललो असतो, हो. मेसेज दिला असता की वा. आम्ही दादरला येतोय. हा बघ किती मस्त तुम्ही वाटेल. या. हा भारी वाटेल. वा वा वा. आता फंक्शन टाईप वाटतं पूर्ण ना. सून कोणाची? शुभांगी तीर्थ. मग काय? काळ्या. काळ्या. अभी तो पिक्चर शुरू हुआ है, ये तो ट्रेलर है. ट्रेलर आहे. हे इकडे दुपट्टा दाखव. घ्या. हे दुपट्टा घ्या. हा मानाचा दुपट्टा घ्या. वा मम्मी, हे तर लग्नासारखंच वाटतंय पूर्ण प्रॉपर आहे ना. वा वा वा. हे बघा मस्त नंबर 1. ह्या ड्रेस साठी मम्मी मी त्या शॉपला परत गेलो. बरोबर. बघा जरा, व्यवस्थित बघा. हे एकदम 3 ड्रेसेस असे वाटलं की हिला घ्या हवे ना ड्रेस एकदम असे मस्त हा. मस्त भरीव. मी एका रात्रीमध्ये विचार केला. हा तुम्हाला शॉर्ट मध्ये सांगतो मम्मी. हे झालं थांबत्या कॉलेज अगोदर अजून एक सांगतो, विचारतो की माणसं विचारतात की तुम्ही ताईला नाही नेत किंवा ताईला. आम्ही सर्व गोष्टी कोणतीही असो, आत्ता असो, ह्याच्या अगोदर किंवा ह्याच्या नंतर, ताईला विचारल्याशिवाय करत नाही. फर्स्ट ताईला ताई पहिलं विचारतो आणि आम्ही. ताई येत का नाही का माहिती का. सारखा हवेतला कॅमेरामॅन किती दिवस राहणार आपल्या घरी. हा, तेच. शॉर्ट मध्ये समजवलं. हवा आली की ते हवा कधीतरी गायब होते ना. कधीतरी रोज हवा नाहीये. कधीतरी हवेतल्या कॅमेरामॅनचा जॉब सुरू होतो. हा. आता ते जॉबला जायला गेले. आता ताई आपली जॉबला जाते इकडे ना. 2 महिने झालं त्यांचा पिरियड संपला त्याचा 2 महिन्याचा. आता तिकडे 2 महिने आणि मग परत इकडे 3 महिने. ठीक आहे, तर तुम्ही समजून जा, ताई सर्वात इन्व्हॉल्ड असते आणि ताईची वेगळी शॉपिंग होणार आहे. असं म्हणूच नका, तुम्ही समजूच नका की आम्ही ताईला काही विचारत नाही म्हणून. हा. आता ताई कशी दुसऱ्याच्या घरची झाली ना. हा. आता बघा, काजलचं लग्न झालं की काजल इथेच राहणार ना. हम्म. पण थोडी सारखी आईकडे जाणार आहे. नाही. बरोबर. आहे की चालली नाही? बाहेर गावी. तर मग बाहेर असं कॉलवर रोज बोलणं होतं ताईशी. हा रोज ताई 4:30ला जेव्हा जॉबवरून सुटते ना, ताईचा फोन येतोच. हा. अजून एक कमेंट ऐकली होती की आपण त्या दिवशी तो मार्केटमध्ये तुमच्या कमेंट वाचून आम्ही रिकन्फर्म केलं. आम्ही त्या नटराज मार्केटला न जाता म्युन्सिपल मार्केटला गेलो हा, होतो. पण त्यांनी आम्हाला नटराज मार्केट म्हणूनच आम्हाला तिथे नेलं ना. हा, तो एक करेक्शन करतो, तो म्युन्सिपल मार्केट होता. हा. आणि तिकडे काही सांगतात भाव. हा. ठीक आहे, अजून एक त्याच्यावरून सांगायचं आहे की लेहेंगा घेतलाय ना आपण, हो. आणि काजल शालू टाईप मध्ये पण घालणार आहे काहीतरी. हा, आणि आम्ही तिला म्हणजे आपल्या पद्धतीने, मी शो साठी तिला असंच घेतलाय. हा. म्हणजे आईची मला इच्छा आवड होती, होती. आईची आवड आहे, हा. आईची ती इच्छा वेगळं. होती. काही काहीतरी वेगळं लग्नामध्ये काजलला ब्राह्मणी किंवा हे घेणार आहे आपण. ब्राह्मणी पद्धतीची आम्ही तिला शिवून घेणार आहे. हा. तीन विधीला. प्रकारची तुम्हाला काजल त्या दिवशी दिसणार. तुम्हाला एक नाही 2 नाही, आम्ही ट्राय करणार. जर वेळ मिळाला तर ती 3 कपडे बदलणार आहे. 3 हा, लग्ना दिवशी. मी तर 2च बदलणार आहे बाबा. हा.
तिला लेहंगा पण, तिला शालू पण आणि तिला ब्राह्मणी पण ते काय आहे ते. नऊवारी साडी पण. नऊवारी पण तिला म्हणजे जे काय विधी होती लग्नाच्या त्या ब्राह्मणी पद्धतीने ब्राह्मणी साडी घालूनच होती. एकदम म्हणजे पद्धत ती पण ठेवणार आणि जरा काय आवड असते ना, कारण लग्नातच आपण काहीतरी वेगळं करू शकतो. ब्राह्मणी शिव त्या पण पेशवा नंतर नाही, हे लेंगा बिंगा नंतर लग्न झाल्यावर कोण घालत नाही ना. हा, हे सर्व का रिप्लाय करेन, कारण तुमचे कमेंट्स वाचले होते आणि आम्ही तुम्हाला सांगितलं. आता हे झाले ड्रेसेसचे. आता ही पिशवी, ह्या पिशवीमध्ये काय आहे? हे आपल्याला म्हणजे तिच्या मापाचे ना हे कुर्ते शिवायचे आहेत, असे आम्ही पिसे घेतले आहेत. हा, आता हे पीसेस बघा आम्ही डायरेक्ट, आता बघा आम्ही हे 4 पीस उचलले डायरेक्ट. हे बघा असं, हा हिंद मातामधून ना, हा. नाही नाही नाही, जनता मार्केट, सॉरी. हे बघा जनता मार्केटमधून, होलसेल मार्केटमधून डायरेक्ट 4 पीस उचलावे लागले आम्हाला बघा. आम्हाला तिथे स्वस्त मिळालेत ना आणि हा. चांगले म्हणजे डिझाईन वगैरे आहे. हा, आता हे कलर पण छान आहे. आता बघा ते 3 ड्रेसेस काजलचे आणि हे 4 ड्रेसेस ह्याच्यामध्ये, साडी माझी हा, आणि ही एक तिला अजून एक आवडीने तिला आवडीने एक साडी अशी. साडी आम्हाला आवडली म्हणून आम्ही घेतली. हा, म्हणजे हे आणि सर्व, घेतलेली साडी. हे सर्व काजलची शॉपिंग. आता हे 4 पण ड्रेसेस बघा किती कलर व्हेरियंट आणि पण भारी आहेत. हा. आणि पण याच्यातली एक जरा कोणाला तरी आहे ना द्यायची. हा, आता ही अजून एक आणि रणवीला काय? टॉप घेतला. जर कुर्ता घेतला. दाखवा घालून दाखवा, वरती उठा. घेऊ का आई, घेऊ का म्हटलं घे. वा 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 वा. वा वा वा. कुर्ता घेतलाय हा. चला, ही होती आजची शॉपिंग ना. हा. आणि तुम्ही काय म्हणताय की ही लास्ट शॉपिंग आहे का? नाही नाही, अजून एक शॉपिंग मी तुम्हाला सांगतो शॉपिंग कधी संपत नाही, हे मी ऑब्झर्व केलं लग्न होतं. होईपर्यंत ते शॉपिंगच चालू. आणि ही अनप्लॅन शॉपिंग होती. ही आम्ही रात्र मम्मी आणि मी डिस्कस करत आमच्यात काय मूड आला आणि आम्ही डिसाईड केला हा. की आम्हाला बाबा जायचंय. आता अजून काय येणार आहे पुढच्या ब्लॉग्समध्ये? अजून सरप्राईज आम्ही काय डिसाईड करत नाही हा, ते आता तुम्हाला जसं येईल तसं तुम्ही बघा. ते. असं ठरवून कोणतंच काम होत नाही ना. बरोबर आहे. तर ही होती आमची आजची शॉपिंग. एवढं सर्व केलेलं आहे. आणि तुम्हाला ब्लॉग आणि शॉपिंग कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि काजल व्हिडिओला काय कधी लेंगा घालेल काय, कधी नऊवारी साडी घालेल काय, कधी सहावारी साडी घालेल काय, त्याचा पत्ताच नाही. नाहीतर कधी ड्रेस पण घालेल काय. आपलं काय बघायचं काम आहे खाली, बरोबर आहे की आहे. नाही. तर व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ सांगा कमेंटमध्ये. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन वाजवा. बाय बाय. घंटी वाजवा. आणि घंटी वाजवा. बाय बाय. बाय.